Good morning, dear friends. Today we will discuss last part of unit number 3, alkydines, that means fourth aliphatic hydrocarbons as per your syllabus. Now, in previous lecture we discussed about third aliphatic hydrocarbon, which is alkyne, chemical reaction, preparation reactions of alkynes. Now, in this lecture we discuss dyes, alkydines. Now, myself, Dr. Suryakant B. Borul, head of the department, assistant professor, late Kumari Durga Kanhal Banmiru Science College, Lonar. Now, first, what are dyes? What are alkydines? Dear student, you know that multiple bond compound, it may be double bond, one double bond, two double bond, triple bond, such multiple bond compounds are unsaturated compounds. So diene or alkyne also acts as a aliphatic unsaturated hydrocarbons. Difference between alkene and alkydine, here the name of diene itself suggests, di stand for 2 and ene stand for double bonds. That means here alkane, such alkane which contain 2 double bonds, alkane which contain 2 double bonds, that means here di stand for 2 and ene stand for double bonds. Now, the basic difference in between alkene and dienes, which is alkene contain only one single double bonds, but now in diene 2 double bonds present. So first question, what are dienes, what are alkydines? So alkydine is defined as the aliphatic unsaturated hydrocarbon containing carbon-carbon 2 double bonds. And they have general formula CnH2n-2. Such aliphatic unsaturated hydrocarbons are called as alkydines. That means it is an aliphatic unsaturated hydrocarbon. Why? Because this is a multiple bond containing compound, that's why unsaturated. Now here it contains carbon-carbon 2 double bonds. It contains carbon-carbon double bonds only, that means only one double bond. Such hydrocarbons are known as alkene, ene. But here diene, that means here 2 double bond present, and they have general formula CnH2n-2. That means general formula similar to that of the alkynes. Okay, once again पुन्हा एकदा आपण बघू की अल्कडाइन्स म्हणजे काय. काय म्हटलं आपण? द एलिफॅटिक अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन कंटेनिंग कार्बन कार्बन डबल बॉन्ड अँड दे हॅव जनरल फॉर्म्युला CnH2n-2, कार्बन कार्बन 2 डबल बॉन्ड. दिस वॉज मोस्ट इम्पॉर्टंट. म्हणजे यामध्ये डाईन आणि अल्किन यामध्ये फरक असा आहे की डाईन मध्ये 2 डबल बॉन्ड असेल आणि अल्किन मध्ये 1 डबल बॉन्ड असतो. आणि त्या डबल बॉन्ड एक वाढल्यामुळेच मॉलिक्युलर फॉर्म्युला सिमिलर आहे अल्काइन सारखा, CnH2n-2. नेक्स्ट पॉइंट इज आपल्याला असं घेता येईल की दे हॅव जनरल फॉर्म्युला CnH2n-2. एन इज नथिंग बट नंबर ऑफ कार्बन आयटम्स. काही एक्झाम्पल जर आपल्याला बघायचे डाईनचे तर हे बघा, CH2 डबल बॉन्ड CS, सिंगल बॉन्ड CH, डबल बॉन्ड CH2. म्हणजे हा जो आहे यामध्ये 2 डबल बॉन्ड्स आपल्याला दिसतात, एक हा इथे आणि एक यामध्ये. म्हणजे नंबरिंग जर आपण द्यायची झाली कार्बनला 1, 2, 3, 4, म्हणजे 1 आणि 2 मध्ये आणि 3 आणि 4 मध्ये डबल बॉन्ड्स आहे. तर मिनिमम जो पॉसिबल नंबर आहे तो आपण कन्सिडर करतोय, म्हणून याचं नाव दिलं आपण 1,3-butadiene. व्हॉट इज नोन ब्युटा? बिकॉज कंटेनिंग 4 कार्बन, दॅट्स वन ऑफ ब्युटाडाईन. त्याच पद्धतीने आपण त्यालाच ब्युटाडाईनलाच आपण अशा पद्धतीने लिहू शकतो, जर कार्बन कार्बन मधला डबल बॉन्ड जो आहे तो जर ऍडजेसंट असेल, लागून असेल, त्याला आपण 1,2-butadiene असं सुद्धा आपण त्याला नाव देऊ शकतो. हे सेकंड एक्झाम्पल आपल्याला मध्ये दिसेल, 1,2-butadiene. बघा, कार्बन कार्बन डबल बॉन्ड 1 आणि 2, 3 यामध्ये आहे. म्हणून
नंतर 1,3 पेंटाडाइन मध्ये आपल्याला कार्बन कार्बन डबल बॉन्ड जो आहे तो एक नंबरच्या कार्बन मध्ये आणि तीन नंबरचा, पण टोटल कार्बन किती याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, म्हणून त्याला काय नाव दिलं, पेंटा नाव दिलं, म्हणून त्याला म्हटलं पेंटाडाइन. ओके, दॅट मीन्स दीज आर फ्यू एक्झाम्पल्स ऑफ डाइन्स. मग आपल्याला काय दिसतंय, प्रत्येक एक्झाम्पल मध्ये डबल बॉन्ड जे आहेत ते दोन डबल बॉन्ड्स आहेत. ब्यूटाडाइन मध्ये सुद्धा इथे दोन, इथे सुद्धा आपल्याला दोन डबल बॉन्ड दिसतात आणि यामध्ये सुद्धा दोन डबल बॉन्ड आहेत पेंटाडाइन मध्ये सुद्धा. ओके, म्हणजेच हे डाइन अल्काडाइनचे हे काय आहे याचा अर्थ हे एक्झाम्पल्स आहे. क्लिअर. नेक्स्ट क्वेश्चन यामध्ये आपल्याला युनिव्हर्सिटीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये असा प्रश्न विचारलेला आहे, व्हॉट आर डाइन्स अँड हाऊ दे आर क्लासिफाईड. व्हॉट आर अल्काडाइन्स अँड हाऊ दे आर क्लासिफाईड, म्हणजे आता नेक्स्ट पार्ट जो आपल्याला तो याचा क्लासिफिकेशनचा पार्ट आपल्याला यामध्ये घ्यायचा आहे. सो मूव टुवर्ड्स क्लासिफिकेशन ऑफ अल्काडाइन्स. सो फर्स्ट क्वेश्चन, हाऊ अल्काडाइन्स आर क्लासिफाईड. सिम्पल आहे, डबल बॉन्डची पोझिशन आपल्याला दिसते कशी आहे, तर म्हणजे नक्कीच त्या डबल बॉन्डच्या पोझिशनवर याचं क्लासिफिकेशन अवलंबून असेल. म्हणून काय म्हटलं आपण यामध्ये, की ऑन द बेसिस ऑफ पोझिशन ऑफ टू डबल बॉन्ड्स, ऑन द बेसिस ऑफ पोझिशन ऑफ टू डबल बॉन्ड्स अल्काडाइन्स आर क्लासिफाईड टू थ्री मेन क्लासेस. म्हणजे याचा अर्थ काय आहे की डाइन मध्ये, अल्काडाइन मध्ये ते दोन डबल बॉन्ड जे आहे त्याच्या पोझिशनवर ते कुठे प्रेझेंट आहे, 1,2 कार्बन मध्ये आहे का 1,3 कार्बन मध्ये आहे, या पोझिशनवर त्याचे आपल्याला काय करावं लागेल, या ठिकाणी त्याचं क्लासिफिकेशन बघावं लागेल. तर पहिलं जे आहे याच्यामध्ये तीन क्लास जे म्हटलं आपण, फर्स्ट क्लास आहे कॉन्ज्युगेटेड डाइन्स, सेकंड आहे आयसोलेटेड डाइन्स आणि थर्ड आहे कुमुलेटेड डाइन्स. आता कॉन्ज्युगेटेड डाइन्स, आयसोलेटेड डाइन्स आणि कुमुलेटेड, दीज थ्री टाइप्स डिपेंड्स अपॉन ऑर ऑन द बेसिस ऑफ पोझिशन ऑफ टू डबल बॉन्ड्स. क्लिअर. मग आता आपण यामध्ये वन बाय वन घेऊ. सो फर्स्ट कॉन्ज्युगेटेड डाइन्स, पहिला घेणार आपण आता कॉन्ज्युगेटेड डाइन्स. मग यामध्ये प्रश्न असा आहे, तर एक्सप्लेन द फॉलोइंग टर्म्स किंवा डिफाईन फॉलोइंग टर्म्स, त्यामध्ये डेफिनेशन विचारतात. वेगवेगळ्या डेफिनेशन असेल तर त्यापैकी एक डेफिनेशन या कॉन्ज्युगेटेड, आयसोलेटेड किंवा कुमुलेटेडची सुद्धा यामध्ये विचारतात. म्हणजे आपल्याला डेफिनेशन आणि एक एक्झाम्पल त्यामध्ये त्याचं द्यावं लागेल. डिफाईन द फॉलोइंग टर्म्स विथ सुटेबल एक्झाम्पल, असं प्रश्न त्यामध्ये युनिव्हर्सिटीच्या क्वेश्चन पेपरमध्ये असतो. तर मग आता आपण डेफिनेशन बघू, कॉन्ज्युगेटेड डाइन्स मीन्स काय. सो डिफाईन कॉन्ज्युगेटेड डाइन्स, द अल्काडाइन्स इन विच टू डबल बॉन्ड्स आर सेपरेटेड बाय वन सिंगल बॉन्ड्स आर कॉल्ड एज कॉन्ज्युगेटेड डाइन्स. आता बघा, कॉन्ज्युगेटेड असो, आयसोलेटेड असो की कुमुलेटेड असो, हे कशाचे टाइप्स आहेत, अल्काडाइनचे टाइप्स आहेत, राईट. मग डाइनचे टाइप जे असताना आपण सुरुवातीला डेफिनेशन मध्ये जे कॉन्ज्युगेटेड मध्ये लिहिणार आहोत ते काय लिहिणार आहोत, अल्काडाइन्स म्हणजे असा अल्काडाइन्स इन विच, ज्यामध्ये टू डबल बॉन्ड्स आर सेपरेट, दोन डबल बॉन्ड काय केले असतील, सेपरेट केले असतील, वेगळे केले असतील, कशाने, बाय वन सिंगल बॉन्ड, एका सिंगल बॉन्डनी ते वेगळे केले असतील. आता एक्झाम्पल बघा खाली इथे, 1,3 ब्युटाडाइन. आता यामध्ये 1, 2, 3, 4 म्हणजे 1 आणि 2 मध्ये म्हणून 1 आला आणि 3 आणि 4 मध्ये डबल बॉन्ड म्हणून 3 आला, अकॉर्डिंग टू आयपीसी नेम रूल जो घेतो आपण त्यानुसार. मग आता यामध्ये हा जो डबल बॉन्ड आहे आणि हा जो डबल बॉन्ड आहे, हा डबल बॉन्ड सेपरेट या एका सिंगल बॉन्डने केलेला आहे. क्लिअर. एका सिंगल बॉन्डने या दोन डबल बॉन्डला वेगळं केलंय, म्हणजे याचा अर्थ हे आहे एक्झाम्पल कॉन्ज्युगेटेड डाइन्स. तर परत एकदा बघा, द कॉन्ज्युगेटेड डाइन्स मीन्स द डाइन्स इन विच टू डबल बॉन्ड्स आर सेपरेटेड बाय, सेपरेटेड बाय ओनली वन सिंगल बॉन्ड, एका सिंगल बॉन्डने ते सेपरेट केलं. एक्झाम्पल 1,3 ब्युटाडाइन, दुसरं एक्झाम्पल घेऊ शकतो आपण 1,3 पेंटाडाइन. बघा इथे सुद्धा 1,3 पेंटाडाइन मध्ये सुद्धा हा हे दोन डबल बॉन्ड आहेत, हे दोन डबल बॉन्ड एका सिंगल बॉन्डनी काय केले आहे, वेगळे केले आहे. क्लिअर. आता आपण घेऊ सेकंड आयसोलेटेड डाइन्स मीन्स काय. Now, the diens in which two double bonds are separated by more than one single bonds are called as isolated diens. म्हणजे काय बघा, कॉन्ज्युगेटेड मध्ये आपण दोन डबल बॉन्ड एकच सिंगल बॉन्डनी सेपरेट केले असं म्हटलं आपण. आयसोलेटेड मध्ये मात्र काय आहे, ते दोन डबल बॉन्ड जे आहेत ते दोन्ही डबल बॉन्ड्स हे एकापेक्षा जास्त सिंगल बॉन्डनी सेपरेट केले आहेत. मग एकापेक्षा जास्त सिंगल बॉन्ड म्हणजे त्यामध्ये
दोन सिंगल बॉन्ड असू शकतात, तीन असू शकतात, चार असू शकतात, बरोबर, किंवा त्यापेक्षा जास्त असू शकतात. आता एक्झाम्पल बघा, आपल्या समोर आहे 1/4 पेंटन आहे. आता 1/4 कसं बघा, आपल्याला नंबरिंग देऊ, 1, 2, 3, 4, 5 कार्बन आहे म्हणून पेंटा डाईन आला, 2 डबल बॉन्ड म्हणून डाईन आला. पण द पोझिशन ऑफ दॅट 2 डबल बॉन्ड्स, आता नंबरिंग देऊ आपण इथे 1, 2, 3, 4, म्हणजे याच्यामध्ये 1 आणि 4 मध्ये डबल बॉन्ड दिसतो. 1 आणि 2 मध्ये मिनिमम पॉसिबल नंबर 1 आला, 4 आणि 5 मध्ये मिनिमम पॉसिबल नंबर 4 आला, म्हणून 1/4 असं या ठिकाणी आपण नाव दिले. बरं असो, पण आता हे 2 डबल बॉन्ड वेगळे कसे झाले, तर या एका सिंगल बॉन्डनी आणि या एका सिंगल बॉन्डनी, म्हणजे असे एकूण 2 सिंगल बॉन्डनी काय केले, हे डबल बॉन्ड काय केले आहेत, वेगळे केलेले आहेत. दिसतात इथे आपल्याला, म्हणजे याचा अर्थ की हे कॉन्ज्युगेटेड डाईन पेक्षा वेगळं आहे. कॉन्ज्युगेटेड डाईन मध्ये एकाच सिंगल बॉन्डनी ते 2 डबल बॉन्ड वेगळे केले होते, पण इथे मात्र एकापेक्षा जास्त सिंगल बॉन्डनी हे वेगळे केलेले, 2 डबल बॉन्ड वेगळे केलेले आहे. ओके, अँड सच डाईन, मग अशा डाईनलाच काय म्हणायचं, आयसोलेटेड डाईन्स. क्लिअर, काय म्हणायचं, आयसोलेटेड डाईन्स. आता आपण तिसरा टाईप जो आहे तो बघू. आपण तिसरा टाईप आहे यामध्ये कॉन्ज्युगेटेड डाईन्स, सॉरी कुमुलेटेड डाईन्स. तिसरा पार्ट जो आहे तो आहे कुमुलेटेड डाईन्स. बघा आता यामध्ये, आता एका सिंगल बॉन्डने सेपरेट केला असं नक्कीच नसेल यामध्ये, किंवा मोर दॅन 1 सिंगल बॉन्ड असंही नसेल, कारण ते दोन्ही संपलं. आपण ते एक कॉन्ज्युगेटेड मध्ये आणि एक आपण आयसोलेटेड मध्ये बघितलं. मग इथे काय असेल, तर इथे काय असेल बघा, द डाईन्स ऑर अल्का डाईन्स इन विच 2 डबल बॉन्ड्स आर ऍडजेसंट टू इच अदर, सच डाईन्स आर कॉल्ड एज अ कुमुलेटेड डाईन. म्हणजे बघा, 2 डबल बॉन्ड जे आहेत ते ऍडजेसंट आहेत, लागून आहे, याला कोणत्याच सिंगल बॉन्डनी म्हणा कशाने सेपरेट केलेले नाही, ते 2 डबल बॉन्ड जे आहेत ते एकमेकाला लागून आहे, ऍडजेसंट आहे. बघा इथे आता 1 हा ब्युटेन डाईनच आहे, 1, 2, 3, 4 कार्बन म्हणून ब्युटेन, 2 डबल बॉन्ड म्हणजे डाईन, ब्युटा डाईनच आहे, परंतु 2 डबल बॉन्ड जे आहेत ते लागूनच आहे, 1, 2, 3 असं सरळ 1, 2, 3 कार्बन मध्येच ते डबल बॉन्ड आपल्याला, म्हणजे 1, 2 मध्ये आणि 2, 3 मध्ये, म्हणजेच हे जे आहे हे दोन्ही डबल बॉन्ड हे कसे आहेत, ऍडजेसंट आहे एकमेकाशी, म्हणून या डाईनला नाव दिलंय कुमुलेटेड डाईन्स. बरं, आपण पुन्हा एक एक्झाम्पल, 1 मोर एक्झाम्पल घेऊया, म्हणजे 1-2 पेंटा डाईन. इथे सुद्धा तसंच 1-2 का सांगलं, की 1 नंबर आणि 2 नंबर मध्ये डबल बॉन्ड्स आहे म्हणून 1-2 पेंटा डाईन्स. पेंटेन का म्हटलं, कारण 5 कार्बन म्हणून पेंटा डाईन्स. ओके, लक्षात आले सगळ्यांना, म्हणजे हा झाला प्रश्न आपला, व्हॉट आर अल्का डाईन्स अँड हाऊ दे आर क्लासिफाय. तर डाईन्स म्हणजे आपण अल्का डाईन्स डेफिनेशन काय केली, आपण असं म्हटलं की ऍलिफॅटिक अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन कंटेनिंग कार्बन कार्बन 2 डबल बॉन्ड सच अँड दे हॅव जनरल फॉर्म्युला CnH2n-2. सच ऍलिफॅटिक अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स आर नोन ऍज अल्का डाईन्स. क्लिअर, मग आपण म्हटलं हाऊ दे आर क्लासिफाय, मग त्यामध्ये आपण लिहिलं दे आर क्लासिफाय ऑन द बेसिस ऑफ पोझिशन ऑफ डबल बॉन्ड, 2 डबल बॉन्ड्स, 2 डबल बॉन्डच्या पोझिशनवर त्याचं वर्गीकरण अवलंबून आहे. मग ते कोणकोणते घेतले आपण क्लास, त्यामध्ये एक आहे कॉन्ज्युगेटेड, ज्यामध्ये की आपण लिहिलं की 2 डबल बॉन्ड्स आर सेपरेटेड बाय सिंगल बॉन्ड, ओनली 1 सिंगल बॉन्ड. नंतर घेतलं आपण आयसोलेटेड, त्यामध्ये आपण काय मेन्शन केलं की 2 डबल बॉन्ड्स आर सेपरेटेड बाय मोर दॅन 1 सिंगल बॉन्ड्स. आणि तिसरा घेतला आपण कुमुलेटेड, त्यामध्ये आपण काय लिहिलं 2 डबल बॉन्ड्स आर ऍडजेसंट टू इच अदर, ते एकमेकाला ऍडजेसंट असेल, ते सेपरेट झालेले नसेल, झाले त्याचे एक्झाम्पल सुद्धा आपण यामध्ये घेतले. ओके, आता आपण नेक्स्ट पार्ट घेऊ, प्रिपरेशन रिएक्शन्स और सिंथेसिस ऑफ डाईन्स, म्हणजे हाऊ विल यू प्रिपेअर डाईन्स, आपल्याला डाईन कसा प्रिपेअर करता येईल ते आपल्याला बघायचं आहे. तर यामध्ये पर्टिक्युलर आपण 1,3-butadiene एक्झाम्पल घेणार आहोत की हाऊ विल यू प्रिपेअर 1,3-butadiene. क्लिअर, मग आता फर्स्ट प्रिपेशन आहे आणि एकच प्रिपेशन यामध्ये आपल्याला स्टडी करायची आहे ऍज पर युअर सिलेबस, आपल्या सिलेबसनुसार, ती म्हणजे फ्रॉम सायक्लोहेक्झिन सिंथेसिस ऑफ 1,3-butadiene फ्रॉम सायक्लोहेक्झिन. बघा इथे आता सायक्लोहेक्झिन, दॅट मीन्स नेम हिअर इट सेल्फ सजेस्ट, सायक्लो मीन्स सायक्लिक कंपाऊंड, हेक्झिन म्हणजे 6 कार्बन ऍटम आणि ईएनई म्हणजे
डबल बॉन्ड। आता इथे डायएनी वगैरे शब्द लावला काय नाही, म्हणजे याच्यामध्ये एक डबल बॉन्ड आहे, सिक्स मेंबरची ही सायक्लिक रिंग आहे किंवा रिंग कंपाऊंड आहे। ओके असो, आता बघा प्रश्न याच्यावर कसा असू शकतो। हाऊ विल यू प्रिपेअर 1,3-ब्युटाडाईन फ्रॉम सायक्लोहेक्सीन, असा यावरती प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो। मग बघा आन्सर त्याचा आता की वेन सायक्लोहेक्सीन हीटेड विथ ऍट अबाउट 873 केल्विन, म्हणजेच नियर अबाउट 600 डिग्री सेल्सिअस, 600 डिग्री सेल्सिअस, इन प्रेझेन्स ऑफ अलॉय, कपल ऑफ अलॉय, दॅट मीन्स एन आय अँड सी आर, निकेल आणि क्रोमियमचा अलॉय घेतला आपण इन प्रेझेन्स ऑफ, देन इट गिव्ह 1,3-ब्युटाडाईन। म्हणजे काय झालं बघा, रिएक्शन दिसतं आपल्याला, हा झाला सायक्लोहेक्सीन, बघा 6 कार्बन आहे सायक्लिक फॉर्म मध्ये म्हणजे सायक्लोहेक्सीन झाला, आणि एक डबल बॉन्ड आहे म्हणजे ईएनई लागला म्हणजे हेक्सीन झाला। याला आपण हीट केलंय 873 केल्विन, 873 केल्विन, दॅट मीन्स नियर अबाउट 600 डिग्री सेल्सिअस, इन प्रेझेन्स ऑफ निकेल क्रोमियम अलॉय। देन वॉट हॅपन, देन दिस सायक्लोहेक्सीन रिंग ओपनिंग हॅड टेक प्लेस, त्याची रिंग काय झाली, ओपन झाली आणि त्याचं स्प्लिटिंग झालं, म्हणजेच काय झालं यामध्ये हा जो बॉन्ड आहे हा इथला बॉन्ड ब्रेक झाला, हा इथला बॉन्ड ब्रेक झाला, आणि पर्यायाने मग हा बॉन्ड इथे शिफ्ट होईल, तसंच हा बॉन्ड इथे शिफ्ट आणि हा बॉन्ड इथे शिफ्ट, म्हणजे हे झालं 1,3-ब्युटाडाईन्स। म्हणजे डायसल्फर जी रिएक्शन आहे त्याच्या ही अपोजिट रिएक्शन आपल्याला इथे पाहायला मिळेल। म्हणजे या ठिकाणी ठीक आहे, सो या ठिकाणी आपल्याला सायक्लोहेक्सीनचं कन्वर्शन मग मिळालं 1,3-ब्युटाडाईन मध्ये, आणि बाय प्रॉडक्ट मिळाला या ठिकाणी आपल्याला इथिन, काय मिळाला इथिन। ओके, दिस इज द प्रिपरेशन रिएक्शन ऑफ सिंथिसिस ऑफ 1,3-ब्युटाडाईन। हे काय मग ब्युटाडाईनचं 1,3-ब्युटाडाईनचं सिंथिसिस ऑफ प्रिपरेशन रिएक्शन फ्रॉम सायक्लोहेक्सीन, वेन सायक्लोहेक्सीन हीटेड ऍट अबाउट 873 केल्विन इन प्रेझेन्स ऑफ निकेल अँड क्रोमियम अलॉय, दे नीड यूज 1,3-ब्युटाडाईन अँड इथिन। ओके क्लिअर, ओके, दिस इज नोन अबाउट सिंथिस रिएक्शन ऑफ प्रिपरेशन रिएक्शन ऑफ 1,3-ब्युटाडाईन। नाउ नेक्स्ट मूव टुवर्ड्स केमिकल रिएक्शन्स ऑफ ब्युटाडाईन, केमिकल रिएक्शन्स ऑफ ब्युटाडाईन। म्हणजे आता आपण पुढचा पार्ट बघणार आहोत केमिकल रिएक्शन्स, म्हणजे व्हॉट आपण वेन ब्युटाडाईन रिएक्ट विथ हायड्रोजन, रिएक्ट विथ हॅलोजन, रिएक्ट विथ हायड्रोहॅलोजन, ते आपल्याला आता या ठिकाणी बघायचं आहे। तर फर्स्ट यामध्ये आपल्याला 3 रिएक्शन स्टडी करायचं आहे, एक ऍडिशन ऑफ हायड्रोजन, दुसरं ऍडिशन ऑफ हॅलोजन आणि तिसरा ऍडिशन ऑफ EHX म्हणजे हॅलोजन ऍसिडस। अशा या 3 रिएक्शन्स आपल्याला याच्यामध्ये स्टडी करायच्या आहेत, तर आपण आता 1 बाय 1 घेऊ। फर्स्ट घेऊ आपण ऍडिशन रिएक्शन्स। विद्यार्थी मित्रांनो, मी या अगोदरही आपल्याला ऍडिशन मध्ये ऍडिशन जे आहे रिएक्शन जे आहेत ती सांगितलं। ऍडिशन हे कुठे होत असेल, तर ऍडिशन हे मल्टिपल बॉन्ड कंपाऊंड मध्ये होते, म्हणजे ज्या ठिकाणी डबल बॉन्ड किंवा ट्रिपल बॉन्ड आहे अशा ठिकाणी ऍडिशन होत असते, अदरवाइज रिप्लेसमेंट रिएक्शन होत असते किंवा सबस्टिट्यूशन रिएक्शन, म्हणजे एकाला काढणे आणि दुसऱ्याला आणणे, हे झाले रिप्लेसमेंट किंवा सबस्टिट्यूशन। आता या ठिकाणी ऍडिशन आहे म्हणजे याचा अर्थ हा जो मल्टिपल बॉन्ड कंपाऊंड आहे हा डबल बॉन्ड कंपाऊंड जो आहे, हे डबल बॉन्ड यामधला ब्रेक होतो आणि तिथे जो आपल्याला हायड्रोजन ऍड करायचा आहे तो हायड्रोजन तिथे ऍड होतो। तर आपण बघू आता व्हॉट इज द ऍक्शन ऑफ H2 इन प्रेझेन्स ऑफ निकेल अँड प्लॅटिनम ऑन 1,3-ब्युटाडाईन। म्हणजे बाबा हायड्रोजन गॅसची ऍक्शन निकेल आणि प्लॅटिनमच्या प्रेझेन्समध्ये 1,3-ब्युटाडाईन वर काय होती आपल्याला बघायचं। सिंपल आहे, ऍडिशन रिएक्शन आहे। 1,3-ब्यू म्हणजे काय, 1,3-ब्युटाडाईन रिएक्ट विथ हायड्रोजन गॅस इन प्रेझेन्स ऑफ कॅटलिस्ट लाईक निकेल, प्लॅटिनम, पॅलेडियम, देन इट अंडरगोज 1,2-ऍडिशन ऑर 1,4-ऍडिशन। म्हणजे या ठिकाणी 2 पॉसिबिलिटी यामध्ये आहेत, 1,2-ऍडिशन आणि 1,4-ऍडिशन। म्हणजे आता बघा, समजा आता आपण हा कार्बन नंबर 1 म्हटलं आणि हा कार्बन नंबर 2 आहे, हा 3 आहे आणि 4 आहे, मग आता या 1 आणि 2 मध्ये जर ऍडिशन झाले, म्हणजे हा डबल बॉन्ड ब्रेक झाला, इथे एक ऍड होईल हायड्रोजन आणि एक हायड्रोजन इथे, म्हणजे हे झालं 1,2-ऍडिशन। सिंपल, ओके। दुसरी पॉसिबिलिटी काय आहे, दुसरी पॉसिबिलिटी आपण म्हणू इथे ऍड झालं तर, एक इथे आणि इथे, तरी त्याला काय नाव देईल, 1,2-झिंक शिफ्टी, त्याला काय म्हणावं लागेल, 1,2।
पण जर एक या ठिकाणी या टर्मिनल कार्बनला एक या टर्मिनल कार्बनला जर ऍड झाला असेल तर त्याला वन आणि हा कोणत्या नंबरचा कार्बन आहे फोर म्हणजे त्याला म्हणता येतो वन फोर ऍडिशन. म्हणून या ठिकाणी दोन पॉसिबिलिटी आहे वन फोर ऍडिशन आणि वन टू ऍडिशन. आता वन टू ऍडिशन नंतर मध्ये काय होतं बघा. आता वन टू ऍडिशन म्हणजे इथे सीएच थ्री होऊन जाईल एक हायड्रोजन आणि इथे सीएच टू म्हणजे या ठिकाणी आपल्याला सीएच थ्री सीएच टू सीएच डबल वन सीएच टू म्हणजे आम्हाला वन फिफ्टीन मिळेल. आपल्याला काय मिळेल आपल्याला वन फिफ्टीन इफ वन थ्री ब्युटाडाइन अंडरगोज वन टू ऍडिशन. इफ व्हॉट हॅपन इट ऍडिशन टू वन फोर ऍडिशन जर असं वन फोर ऍडिशन असेल तर काय तर एक नंबरच्या कार्बनला आणि या चार नंबरच्या कार्बनमध्ये हायड्रोजन ऍड होईल म्हणजे आपल्याला सी एस थ्री मग हा सी एच आता हा डबल बॉन्ड जो आहे हा मात्र या मिडल कार्बनमध्ये दोन कार्बनमध्ये सीट होईल म्हणजे सी एस थ्री सी एच डबल बॉन्ड सी एस सिंगल बॉन्ड सी एस थ्री म्हणजे याचं नाव असेल वन याचं नाव असेल टू ब्युटीन. म्हणजे हे जे ऍडिशन आहे हे आहे वन फोर कारण एक नंबर आणि चार नंबरच्या कार्बनमध्ये ऍडिशन झालंय म्हणजे लावण्याचं वन फोर ऍडिशन. क्लिअर. म्हणजे याचा अर्थ यावरून एक लक्षात येते आपल्याला की ऍडिशन हायड्रोजन गॅस असेल हायड्रोजनचं असेल किंवा एचबीआर किंवा एचएक्स असेल तर या ठिकाणी वन थ्री ब्युटाडाइनच्या केमिकल रिएक्शनमध्ये दोन पॉसिबिलिटी आपल्याला पाहायला मिळतील. दोन कोणत्या? एक वन टू ऍडिशन पॉसिबिलिटी आणि दुसरी वन फोर ऍडिशन पॉसिबिलिटी. या दोन शक्यता यामध्ये आहे किंवा या दोन पद्धतीने या ठिकाणी ऍडिशन रिएक्शन घडेल. आता आपण हायड्रोजनेशन तर बघितलंच असंच आपण आता काय करणार आहोत हॅलोजिनेशन आपल्याला या ठिकाणी आता बघायचंय. बघा आता ऍडिशन ऑफ हॅलोजन म्हणजे एक्स टू. एक्स टू इज नथिंग बट हॅलोजन. किंवा एखादा आपण एक्झाम्पल घेऊ यामध्ये एक क्वेश्चन आला समजा यामध्ये परीक्षेत असा आपल्याला व्हॉट इज द ऍक्शन ऑफ क्लोरीन इन प्रेझेन्स ऑफ सी सी एल फोर ऑन वन थ्री ब्युटाडाइन. म्हणजे बाबा क्लोरीन जर वन थ्री ब्युटाडाइन सोबत रिएक्ट केला कार्बन टेट्राक्लोराइडच्या प्रेझेन्समध्ये तर काय होईल. परत इथे तीच पॉसिबिलिटी एक तर वन टू ऍडिशन आणि दुसरी वन फोर ऍडिशन. वन टू ऍडिशन म्हणजे दोन्ही क्लोरीन इथे अटॅच होईल म्हणजे बघायला नाव दिलं आपण थ्री फोर. आता याला थ्री फोर काय दिलं वन टू काय दिलं नाही कारण आपला पॅरेंट जो आहे तो डबल बॉन्ड कंटेनिंग कंपाऊंड आहे आणि ते डबल बॉन्ड हा एक नंबरच्या कार्बन आणि दोन नंबरच्या कार्बन मध्ये आहे म्हणजे नंबरिंग इथून आपल्याला सुरुवात करावी लागेल. म्हणून हे आलं थ्री फोर डाय क्लोरो वन ब्युटीन. थ्री फोर डाय क्लोरो वन ब्युटीन याचं आपल्याला नाव त्या ठिकाणी दिसेल. बरोबर. मग आता आपण व्हॉट हॅपन ऍट वन फोर ऍडिशन. वन फोर ऍडिशन मध्ये काय होईल सिम्पल आहे वन फोर डाय क्लोरो वन ब्युटीन या ठिकाणी आपल्याला आता सॉरी या ठिकाणी वन ब्युटीन असायला असायला पाहिजे या ठिकाणी असायला पाहिजे टू ब्युटीन. या ठिकाणी आपल्याला काय हे टू ब्युटीन आहे. सो वन फोर डाय क्लोरो टू ब्युटीन या ठिकाणी काय होईल फॉर्म होईल वन फोर डाय क्लोरो टू ब्युटीन हे बघा इथे लिहिलेच आपण. म्हणजेच काय व्हेन वन थ्री ब्युटाडाइन रिएक्ट विथ क्लोरीन गॅस इन प्रेझेन्स ऑफ कार्बन टेट्राक्लोराइड देन फर्स्ट इट अंडरगोज वन टू ऍडिशन देन इट गिव्ह थ्री फोर डाय क्लोरो वन ब्युटीन अँड इफ इट ऍडिशन ऍट वन फोर ऍडिशन देन इट गिव्ह वन फोर डाय क्लोरो वन ब्युटीन टू ब्युटीन. ओके. म्हणजे हे आहे ऍडिशन ऑफ हॅलोजन. म्हणजे ऍडिशन ऑफ हॅलोजन हे सेम आहे जसं की ऍडिशन ऑफ हायड्रोजन घेतला कारण पोझिशन जी ऍडिशनच्या ती तेच आहे फक्त या ठिकाणी हायड्रोजन ऍड केलाय त्या ठिकाणी हायड्रोजन ऍड केलाय. आता तिसरी जी आहे ती आहे ऍडिशन ऑफ हॅलोजन ऍसिड एचएक्स. बघू आपण आता व्हॉट इज ऍक्शन ऑफ एचबीआर ऑन वन थ्री ब्युटाडाइन. आता एचबीआर म्हणजे एच म्हणजे हायड्रोजन झाला आणि एक्सची जागा आपण दिली बीआरला म्हणून म्हटली एचबीआर. हायड्रोजन ब्रोमाइड आपण या ठिकाणी एक्झाम्पल म्हणून घेतला. काय येतं उत्तर मग या प्रश्नाचं व्हॉट इज द ऍक्शन ऑफ एचबीआर ऑन वन थ्री ब्युटाडाइन. आन्सर व्हेन वन थ्री ब्युटाडाइन रिएक्ट विथ हॅलोजन ऍसिड दॅट मीन्स एचबीआर देन इट अंडरगोज वन टू ऍडिशन अँड वन फोर ऍडिशन गिव्ज इट गिव्ज थ्री डाय ब्रोमो. आता यामध्ये बघा डाय ब्रोमो असायला नको कारण इथे ब्रोमिन एकच आहे म्हणून थ्री ब्रोमो वन ब्युटीन अँड वन ब्रोमो टू ब्युटीन असं या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. बघा आता
हा आहे 1,3-butadiene आहे. यामध्ये एचबीआर ऍड केला 1,2 ऍडिशन म्हटलं आपण इथे आणि इथे. ओके, तर आपल्याला माहिती निगेटिव्ह पार्ट जो ऍडिशन होतोय अकॉर्डिंग टू मार्कोनी कॉप रूल तो लेस नंबर ऑफ हायड्रोजन ज्या ठिकाणी आहेत त्या कार्बनला ऍड होतो, म्हणून हा बीआर जो आहे तो इथे ऍड झालाय सेकंड कार्बनला. क्लिअर? आणि हा एच या कार्बनला ऍड झालाय, म्हणजे हे झालं CH3 CHBr सिंगल बॉन्ड CH डबल बॉन्ड CH2. म्हणजे हे झालं. आता यामध्ये नंबरिंग आपल्याला लिखून द्यावं लागेल, कारण आपला पॅरेंट हा आहे डबल बॉन्ड कंटेनिंग कंपाऊंड, म्हणून 1, 2, 3 म्हणजे 3 नंबरला ब्रोमो आहे आणि 1 नंबरला डबल बॉन्ड आहे, टोटल कार्बन 4 आहे, म्हणून म्हटलं याला 3-bromo-1-butene. म्हणून काय नाव दिलं आपण याला? 3-bromo-1-butene असं याला नाव आपल्याला देता येईल. हे झालं 1,2 ऍडिशनच्या केसमध्ये. आता 1,4 ऍडिशन असेल तर, आता बघा 1,4 ऍडिशन असेल तर हा बीआर इथे दिला काय आणि या कार्बनला दिला, या टर्मिनल कार्बनला किंवा या सारखाच आहे, कारण दोन्ही टर्मिनल कार्बनला दोन दोनच हायड्रोजन अटॅच आहे. ठीक आहे, त्यामुळे याचं नाव होईल 1-bromo-2-butene असं या प्रोडक्टचं आपल्याला नाव येईल, 1-bromo-2-butene. ओके, तर अशा प्रकारे यामध्ये आपल्याला हे केमिकल रिएक्शन जे आहेत या तीन प्रकारच्या केमिकल रिएक्शन या डाईनमध्ये अल्काडाईनमध्ये शिकायला मिळत. फर्स्ट आहे ऍडिशन ऑफ हायड्रोजन, सेकंड आहे ऍडिशन ऑफ हॅलोजन आणि थर्ड आहे ऍडिशन ऑफ हॅलो ऍसिड्स. बरोबर आहे? आणि पॉसिबिलिटी जी आहे, शक्यता जी आहे ती 1,2 ऍडिशनची एक आहे आणि दुसरी आहे 1,4 ऍडिशनची, आणि त्यानुसार आपल्याला प्रोडक्ट या ठिकाणी मिळेल. ओके, तर अशा प्रकारे या पार्टमध्ये आपण व्हॉट आर अल्कडाईन्स, हाऊ दे आर क्लासिफाय, त्याची डेफिनेशन त्या वर्गांची, उदाहरणार्थ फर्स्ट होता कॉन्ज्युगेटेड, दुसरा घेतला आपण आयसोलेटेड, तिसरा क्लास घेतला कुमुलेटेड. कॉन्ज्युगेटेड मध्ये म्हटलं आपण डबल बॉन्ड जे सेपरेट झाले ते एका सिंगल बॉन्डनी, आयसोलेटेड मध्ये म्हटलं आपण दोन जे डबल बॉन्ड आहेत ते एकापेक्षा जास्त सिंगल बॉन्डनी सेपरेट केले, आणि कुमुलेटेड मध्ये ते एकमेकाला ऍडजेसंट आहे त्यामध्ये सेपरेशन नाही. त्यानंतर घेतलं आपण प्रिपरेशन रिएक्शन सिंथिसिस ऑफ 1,3-butadiene, आणि ते सिंथिसिस घेतलं आपण सायक्लोहेक्झिन पासून, म्हणजे सायक्लिक कंपाऊंड 6 कार्बनचा आणि त्यामध्ये एक डबल बॉन्ड असेल असा सायक्लोहेक्झिन. काय केलं तिथे? सायक्लोहेक्झिन रिएक्ट विथ 873 केल्विन, हीटेड विथ 873 केल्विन इन प्रेझेन्स ऑफ निकेल क्रोमियम अलॉय अँड देन इट गिव्ह 1,3-butadiene अँड इथिन. म्हणजे अशा प्रकारे 1,3-butadiene प्रिपेअर झालं. नंतर घेतला आपण हा शेवटचा पार्ट जो आता आपण बघितला तो आहे केमिकल रिएक्शनचा. त्यामध्ये तीन केमिकल रिएक्शन आपण घेतल्या, हॅलोजिनेशन, हायड्रोजिनेशन, हॅलोजिनेशन आणि हायड्रोहॅलोजिनेशन. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तर अशा प्रकारे या ठिकाणी हा आपला जो युनिट आहे, युनिट नंबर 3 सेक्शन नंबर 2 ऑर्गेनिक केमिस्ट्री यामधला जो तिसरा युनिट होता त्यातला ए पार्ट घेतला आपण. ए पार्ट मध्ये आपण बघितलंय यामध्ये इलेक्ट्रॉनिक डिस्प्लेसमेंट, बी पार्ट मध्ये आपण बघितलं रिएक्टिव्ह इंटरमिडिएट्स आणि सी पार्ट मध्ये बघितलं आपण ऍलिफॅटिक हायड्रोकार्बन्स. हा तिसरा युनिट या ठिकाणी संपला. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.